मराठी स्वाध्याय इयत्ता 10वी विषय मराठी अक्षर भारती पाठ 4 उपास। आकृत्या पूर्ण करा। पंतांची आस्था वाढू लागलेल्या गोष्टी। आहारशास्त्राच्या पुस्तकाचे वाचन। प्रोटीनयुक्त चरबीयुक्त पदार्थ हे शब्द आवडू लागले। ताटातल्या पदार्थांऐवजी कॅलरीज दिसू लागल्या। पंतांच्या आहारतज्ज्ञ मित्रांनी वर्ज्य करायला सांगितलेल्या आहाराव्यतिरिक्तच्या गोष्टी। दिवसा झोपणं सोडणं, पत्ते खेळायचे सोडणे, रनिंग करणे, दोरीवरच्या उड्या मारणे। पंतांच्या आहार नियंत्रणाविषयी त्यांच्या पत्नीच्या प्रतिक्रिया। रोज चमत्कारिक पदार्थ खायला घालणे, उकडलेली पडवळे खायला घालणे व बिनसाखरेचा चहा प्यायला देणे। शेवग्याच्या व चवळीच्या शेंगा, भेंडी वगैरे सडपातळ भाज्यांचा खुराक देणे। कॉलीफ्लॉवर, कोबी वगैरे बाळसेदार भाज्या वर्ज्य। कारणे शोधा। वजन कमी करण्यासाठी न बोलण्याचा उपाय पंतांना जमणार नव्हता, कारण वजन कमी करण्यासाठी न बोलण्याचा उपाय पंतांना जमणार नव्हता कारण पंतांची नोकरी टेलिफोन ऑपरेटरची होती। बाबा बर्वे पंतांच्या समाचाराला आले नाहीत कारण उपास हे त्यांचे खास राखीव कुरण होते। पाठाधारे खालील संकल्पनांचा अर्थ स्पष्ट करा। भीष्म प्रतिज्ञा, एखाद्या गोष्टीचा किंवा कार्याचा मनाशी केलेला ठाम निर्धार। बाळसेदार भाज्या, ज्या भाज्यांमुळे कॅलरीज वाढून अंग गुटगुटीत होते अशा भाज्यांना बाळसेदार भाज्या म्हटले आहे। वजनाचा मार्ग भलत्याच काट्यातून जातो। वजन कमी करण्यासाठी पंतांना जे उपद्व्याप करावे लागले त्याने जेरीस येऊन त्यांनी हे सत्य सांगणारे उद्गार काढले आहेत। काट्यातून चालावे तसा हा वजन कमी करण्याचा मार्ग आहे, असा हा वाक्याचा अर्थ आहे। असामान्य मनोनिग्रह, सगळ्यांच्या सल्ल्यानुसार वागणे, वजन कमी करण्यासाठी पराकाष्ठा करणे, भलते भलते उपाय करणे याला मनाचा असामान्य निग्रह म्हणजे निर्धार असे म्हटले आहे। खालील शब्दसमूहासाठी पाठातून एक शब्द शोधा। ठरवलेले व्रत मध्येच सोडणे, व्रतभंग, वजन घटवण्यासाठी आहार बदलण्याची कल्पना, आहार परिवर्तन, भाषेचा नदीसारखा प्रवाह, वाक्प्रवाह। अचूक शब्द ओळखून लिहा। वडिलांसोबत, तालमीला, गाऱ्हाणी। खालील वाक्प्रचार व त्यांचे अर्थ यांच्या जोड्या जुळवा। वाक्प्रचार, वाक्याचे अर्थ। हात दाखवून अवलक्षण, सुरुंग लावणे, अंगाचा तिळपापड होणे,
मूठभर मांस चढणे, खूप संताप येणे, स्तुतीने हुरळून जाणे, आपण होऊन संकट ओढून घेणे, एखादा बेत उधळवून लावणे, योग्य जोड्या जुळू, हात दाखवून अवलक्षण, आपण होऊन संकट ओढून घेणे, सुरुंग लावणे, एखादा बेत उधळवून लावणे, अंगाचं तिळपापड होणे, खूप संताप येणे, मूठभर मांस चढणे, स्तुतीने हुरळून जाणे. स्वमत. दोरीवरच्या उड्या मारण्याच्या प्रसंगातील तुम्हाला समजलेला विनोद स्पष्ट करा. पंतांना डाएटिंगसाठी दोरीवरच्या उड्या मारण्याचा सल्ला कचेरीतील सहकारी महिलेने दिला. पंतांची खोली 8x10 एवढी लहान होती. त्यात त्यांनी दोरीवरच्या उड्या मारण्याचा प्रयत्न केला. दिवाणखान्यात संपूर्ण दोरी फिरवताना एकदा ड्रेसिंग टेबलवरच्या तेलाच्या व औषधांच्या बाटल्या खाली पडल्या. दुसऱ्या वेळेस दोरी शेजारच्या आचार्य बर्वे यांच्या गळ्यात अडकली. या सर्व धडपडीतून अपुऱ्या जागेत दोरीवरच्या उड्या किती हास्यास्पद ठरतात हे लेखकांना दाखवून द्यायचे आहे. डाएटिंग करण्याच्या नको त्या उपायांची या प्रसंगातून चेष्टा केली आहे. अशा प्रकारे विसंगतीतून घडलेला विनोद लेखकांनी मांडला आहे. पंतांच्या उपासाबाबत त्यांच्या पत्नीचा अवर्णनीय उत्साह तुमच्या शब्दात वर्णन करा. वजन कमी करण्यासाठी पंतांनी डाएट करून उपास करण्याचे ठरवले तेव्हा शेजाऱ्या-पाजाऱ्यांनी व कचेरीतील सहकाऱ्यांनी पंतांना भलभलते सल्ले दिले. या प्रकरणात त्यांच्या पत्नीचा उत्साह कमालीचा होता. पंतांच्या पत्नीने वेगवेगळे चमत्कारिक पदार्थ त्यांना खायला दिले. उकडलेली पडवळे तसेच शेवग्याच्या व चवळीच्या शेंगा, भेंडी वगैरे सडपातळ भाज्यांचा खुराक सुरू केला. कोबी, फ्लॉवर वगैरे गुटगुटीत भाज्या त्यांनी खाण्यास मनाई केली. त्यांनी त्या स्वयंपाकघरातही ठेवल्या नाहीत. बिनसाखरेचा चहा प्यायला सक्ती केली. अशा प्रकारे पंतांच्या पत्नीने पंतांच्या वजन घटवण्याच्या संकल्पात उत्साहाने व हिरिरीने सहभाग घेतला. पाठातील तुम्हाला सर्वात आवडलेला विनोद कोणता? तो का आवडला ते स्पष्ट करा. जेव्हा पंतांनी वजन घटवण्याचा शेवटचा निकराचा प्रयत्न केला त्यावेळी त्यांनी केलेल्या कृती फारच विनोदी आहेत. त्यांना सडपातळ झाल्याची स्वप्ने पडू लागली. जेवणाचे ताट पुढे असताना न खाता ते उठू लागले. साखर पाहिली की त्यांना खूप राग येऊ लागला. लिंबाचा रस म्हणजे त्यांना अमृत वाटू लागले. ताज्या दुधासाठी ते अंधेरीच्या गोठ्यात जाऊ लागले. नि सर्वात कहर म्हणजे बिनसाखरेचा आणि बिनदुधाचाच नव्हे तर बिनचहाचा ते चहा पिऊ लागले. ही पंतांची झालेली परिस्थिती पाहून मला खूप हसू आले. तुम्ही एखादा संकल्प केला आणि तो पूर्ण केला नाही तर कुटुंबातील व्यक्ती कोणत्या प्रतिक्रिया व्यक्त करतील याची कल्पना करून लिहा. मी संकल्प केला पण तो पूर्ण केला नाही ही गोष्ट माझ्या आईवडिलांना नक्कीच आवडणार नाही. त्यामुळे बाबा या गोष्टीने माझ्यावर रागावतील, मला ओरडतील. आईबाबांची प्रतिक्रिया ही नेहमीच एकमेकांना पूरक अशी असते. त्यामुळे बाबा रागावल्यानंतर आई मला समोर बसून बाबांच्या रागवण्याचं कारण समजावून सांगेल. माझी चूक, त्याचे परिणाम हे सगळं ती मला पटवून देईल. एवढंच नव्हे तर मी माझा संकल्प कसा दृढ करावा यासाठी ती मला मार्गदर्शनही करेल. पुन्हा संकल्प करण्यासाठी प्रेरित करेल. ताईची प्रतिक्रिया मला चिडवण्याची असेलच पण तिचं चिडवणंही मी सकारात्मक पद्धतीने घ्यावं असाच आईचा सल्ला असेल. बाबांचा धाक, आईचं प्रेमळ मार्गदर्शन आणि ताईचं गमतीदार चिडवणं हे सगळं माझ्यासाठी प्रेरणा देणारं असेल हे नक्की.